इचो उपरांत तुमकां येवकार। बायलांक वेंचणूक तिकीट दिवपाक भाजपा पक्षाचो मुखेल वांटो आसा आनी खंयच्याच पक्षान अशें घडिल्ले गोंय सरकारान गोंयच्या लोकां खातीर वेगवेगळ्यो योजना आंखिल्ल्यो आसा आनी लोकां मेरेन पावोवन लोकांक ह्या येवजणेंतल्यान फायदो मेळिल्लो आसा। परत एकदां भाजपाचें सरकार सत्तेर येतलें आनी भाजपाक बहुमत मेळटलें म्हूण भाजपाची राष्ट्रीय महिला अध्यक्ष उलयल्या। पणजेच्या नार्डेक्स गोवा खातीर गौतम शिरोडकार। गोवा की सरकार ने अनेक योजनाओं का अच्छा निर्माण किया है। लाडली लक्ष्मी योजना है, उसके साथ साथ स्वास्थ्य की योजना है, महिलाओं को जो गृह भत्ता मिलता है 1500 रुपये का, ऐसे अनेक योजनाओं का निर्माण हमने किया है। और इसीलिए हम विकास की राजनीति करते हैं, लोगों के कल्याण के लिए हम काम करते हैं, जिसके लिए बहुत अच्छे तरीके से हम सिर्फ केंद्र में नहीं तो उसके साथ साथ 21 प्रदेशों में हम चल रहे हैं। और इसीलिए हम फिर से लोकसभा के लिए हम तैयार हो गए हैं, लोकसभा जीतने के लिए। जरूर एक अनुभव है कि जब जब गोवा में हमने दोनों लोकसभा सीटें हमने जीती है, तब तब केंद्र में भारतीय जनता पार्टी की सरकार बनी है। फिर से संपूर्ण बहुमत की भारतीय जनता पार्टी की सरकार बनाने के लिए हम तैयार हो गए हैं और जिसके लिए महिला मोर्चा पूर्ण समर्पण के साथ काम करने के लिए तैयार हो गया है। इस यशस्वी योजनाओं को लेकर हम घर घर तक जाएंगे, लोगों से बात करेंगे, जो लाभार्थी है, जो हितैषी है, उनके हम सम्मेलन करेंगे, उनको मिलेंगे और सही दिशा में जाके हमने जो योजनाओं का निर्माण किया है, जिसका लाभ मिला है, उस विकास की राजनीति की राह पकडकर हम आगे बढ़ेंगे। त्यांना मजबूत करण्याकरता सुद्धा आम्ही अनेक प्रयत्न करतो आहोत। आज ज्याच्याबद्दल आज चर्चा झालेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या बूथ रचना या अत्यंत मजबूत असतात। प्रत्येक बूथवर आमच्या महिला कार्यकर्त्या उत्तम काम करतील। प्रत्येक बूथवर कमीत कमी गोव्यामध्ये आमच्या 10 महिला कार्यकर्त्या काम करतील असं आम्ही ठरवलेलं आहे आणि ऑलरेडी आमचं काम त्या दिशेने सुरू झालेलं आहे। आमचे गोव्यामधल्या 1650 जवळपास 1650 बूथ आहेत, त्यापैकी 1400 बूथपर्यंत आमचं काम आता पूर्ण होतं आहे। उरलेले 200-250 जे बूथ आहेत त्याचं सुद्धा काम येणाऱ्या 31 जुलैपर्यंत आम्ही पुरं करू आणि या संपूर्ण वाटचालीमध्ये महिला मोर्चा आपला मोठी सहभागिता नोंदवेल। की मी फक्त गोव्यापुरतं बोलणार नाही, कारण भारतीय जनता पार्टी ही काही फक्त गोव्यापुरती नाही, ही देशाची पार्टी आहे। मी देशाचं चित्र आपल्यासमोर मी सांगते आहे। जर देशामध्ये जर कोणत्या पक्षाने सर्वाधिक महिलांना तिकीट दिलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे। भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी की ज्या पार्टीमध्ये अंतर्गत महिलांच्याकरता आरक्षण आहे आणि आमच्या आज पदावर पार्टीच्या अंतर्गत जे पद आहे त्या पदामध्ये 33% महिला उत्तमपणे काम करतात आणि त्यांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग आहे। देशामध्ये पण आम्ही हा प्रयत्न करतो आहोत। आता महिलांचा सहभाग राजकारणामध्ये होतो आहे, त्या काम करत आहेत आणि ही सहभागिता आम्ही अधिकाधिक पद्धतीने कशी वाढवू शकू यावर पण आम्ही विचार करतो आहोत। पुढच्या येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या तसा विचार होईलच, तो होतोच आहे, उत्तमपणे आम्ही संधी देतो पण आहोत।